सबस्क्राईब करा योगिताज किचनला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हॉटेल स्टाईल चिकन मसाला बनवण्यासाठी आपण 1 किलो चिकन घेतलंय आणि ते छोट्या पीसमध्ये कट करून घेतलंय. लेग पीस जे होते त्याला आपण अशा प्रकारे चिरा मारून घेतले. फोडणीसाठी आपण घेणार आहोत तेल आणि 1 टेबलस्पून बटर, 1/2 टीस्पून हळद, 2 ते 3 टीस्पून आपण लाल तिखट घेतलंय, चवीनुसार मीठ, 1/2 सिमला मिरची आपण एकदम फाईन एकदम बारीक कट करून घेतली आहे, त्यानंतर टोमॅटो 4 घेतले आहेत आपण, त्यातले 2 टोमॅटो आपण मोठे तुकडे करून घेतले, त्याची मिक्सरला आपण पेस्ट करून घेणार आहोत आणि 2 टोमॅटो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, ते आपण बारीक कट करून घेतले आहेत. 2 ते 3 आपण कांदे घेतले आहेत आणि ते पातळ उभे असे चिरून घेतले, ते आपण नंतर फ्राय करून त्याची पेस्ट करणार आहोत. 1/2 कप आपण दही घेतलं आहे. गरम मसाल्यामध्ये आपण 4 हिरवी वेलची घेतली आहे, 1 मसाला वेलची, 1 टीस्पून आपण जिरं घेतलं आहे, 2 ते 3 इंच आपण दालचिनी घेतली आहे, 1 चक्रीफूल घेतले, थोडीशी जायपत्री घेतली आहे म्हणजे अख्खी जी जायपत्री असते त्यातली 1/2 आपण इथे घेतली आहे, 1 टीस्पून आपण शहा जिरं घेतलं आहे, 1 टेबलस्पून आपण मिरे घेतले आहेत, 10 लवंगा घेतले आहेत आपण, 1 टेबलस्पून आपण धणे घेतले आहेत. वाटण्यासाठी आपण घेतलं आहे 20 ते 25 आपण लसूण पाकळ्या घेतले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतले आहेत, 3 इंच आलं घेतलं आहे, आल्याचं साल काढून आपण स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले आहेत, त्यामुळे त्याच्यात रेषा राहत नाही, छान पेस्ट होते त्याची. कोथिंबीर घेतली आहे आपण 1/2 कप, पुदिना घेतला आहे आपण 1/2 कप आणि लिंबू आपण लिंबू रस वापरणार आहोत, आपण 1/2 लिंबाचा रस आपण वापरणार आहोत. आता आपण पहिल्यांदा चिकनला मॅरिनेट करून घेऊ. आपण एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यात आपण प्रथम सगळे गरम मसाले थोडे गरम करून घेणार आहोत. तमालपत्र आपण फोडणीत घालणार आहोत. आता हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत म्हणजे त्याची छान पेस्ट होईल मिक्सरला. आता हे थोडे गरम झाले, आपण याची आता मिक्सरला पूड करून घेऊ. पण आता कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी तेल घालू. तेल आता चांगलं गरम झालंय, त्यात आपण हा कांदा घालू. आता आपल्याला ब्राऊन होईपर्यंत पूर्ण असा तळून घ्यायचा येतो. तळताना थोडं पीठ घालू म्हणजे छान लवकर आपला कांदा फ्राय होईल. त्याचे पण आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्या घरी जे मसाले असतात त्याच मसाल्यापासून आपण हे बनवतोय. आपला कांदा छान फ्राय झालाय, एवढ्यापर्यंतच फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त काळपट केला तर तो कडवट होईल, म्हणून आपण थोडा ब्राउनिश झाला की कांदा काढून घेणार आहोत आणि याची पण आपल्याला मिक्सरला पेस्ट करायची. तेल पूर्ण तिथून काढून घ्यायचं आहे. याच तेलात आपण 1 टेबलस्पून बटर घालणार आहोत. यात आपण तमालपत्र घालणार आहोत, बारीक चिरलेला टोमॅटो, आणि
त्याच्याबरोबर आपण सिमला मिरची घालणार आहोत. सिमला मिरची एकदम बारीक कापून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ती समजता नाही की आपण त्यात सिमला मिरची वापरली आहे. आता हे दोन्ही चांगलं फ्राय झालंय, यात आपण आता टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत आणि ती पण फ्राय करून घ्यायची. आता आपल्या सगळ्या पेस्ट तयार आहे, आपण चिकनला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हळद, त्यानंतर गरम मसाला जो आपण बनवलाय तो, लाल तिखट, मीठ, दही अर्धा कप, कांद्याची पेस्ट, आलं लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिन्याची पेस्ट, त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस, हे सगळं लावून आपण अर्धा ते एक तास मॅरिनेट करून घेणार आहोत. आता आपली टोमॅटो प्युरी छान परतून झाली आहे, त्याच्यातलं तेल पूर्ण निघालंय बाहेर. आता आपण हे चिकन एक तास मॅरिनेट करून ठेवलेलं, मॅरिनेट करताना आपण सगळे मसाले लावून फ्रीज मध्ये ठेवायचंय, बाहेर ठेवायचं नाहीये चिकन. हे आता आपण घालायचंय. गॅस मीडियम करून आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचंय. आता हे परतून झालंय छान. आता याच्यावर झाकण ठेवून आपण स्लो मीडियम गॅसवर मध्ये मध्ये परतत हे चिकन शिजवून घेणार आहोत. गरज वाटली तरच पाणी थोडस गरम करून घालायचंय, नाहीतर आपण दही घातलंय त्यामुळे काही आवश्यकता नाहीये. आता 20 मिनिटं झालेली आहे. चिकन आता चांगलं शिजलंय, पाणी घातलं नाहीये मी, मध्ये मध्ये फक्त चेक केलेलं. थोडस हलवून घ्यायचंय, नाहीतर ग्रेव्ही कधी कधी खाली लागायची शक्यता असते. आता हे चिकन पूर्ण शिजून तयार आहे सर्विंगसाठी. आपल्याला जर अजून कलर हवा असेल तर थोडासा ऑरेंज रेड कलर पाण्यात मिक्स करून यात आपण घालू शकतो, म्हणजे त्याचा कलर एकदम छान येईल हॉटेलसारखा. अतिशय टेस्टी असा चिकन मसाला तयार आहे. जिरा राईस किंवा चपाती कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. या अगोदर आपण जिरा राईस कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. जिरा राईस बरोबर हा चिकन मसाला खूप छान लागतो. आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.